तर नमस्कार मित्रांनो, मी माही स्वागत करतो तुमच्या सर्वांचं टेक्निकल माहितीच्या फर्स्ट व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की मी पण यूट्यूबवर चॅनल स्टार्ट करावं, पण त्यासाठी माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे काही नव्हतं, म्हणूनच मी ऑफलाईन मार्केटमधून हे ट्रायपॉड परचेस केलेलं आहे। मी तुम्हाला याची अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे। तर मित्रांनो, तुम्हाला भविष्यात असे टेक्नॉलॉजी रिलेटेड अनबॉक्सिंग रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहे, म्हणून आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा आणि आजच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या अनबॉक्सिंग व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला ट्रायपॉड पूर्ण सेटअप झालेला आहे। तर मी आता तुम्हाला माझ्याकडे एक बंद पडलेला मोबाईल आहे, तो मी तुम्हाला लावून दाखवतो, कारण माझ्याकडे एक्स्ट्रा मोबाईल नाही आहे। तर मित्रांनो, हा आपल्याजवळ एक फुटलेला मोबाईल आहे, तो मी तुम्हाला इथं लावून दाखवणार आहे। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला मोबाईल सेटअप झालेला आहे। तुम्हाला जर शॉर्ट व्हिडिओ काढायचा असेल तर तुम्हाला काहीच नाही, फक्त हे थोडंसं घुमवून द्यायचं आहे आणि तुमचा मोबाईल शॉर्ट व्हिडिओसाठी तयार झालेला आहे। तर मित्रांनो, आजचा अनबॉक्सिंग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि मित्रांनो, माझा फर्स्ट व्हिडिओ असल्यामुळे मला जर थोडं बोलायला जमलं नसेल, काही व्हिडिओमध्ये चुकी झाली असेल तर ते पण कमेंटमध्ये तुम्ही सांगा। मी पुढच्या व्हिडिओमध्ये ती चूक सुधारण्याचा प्रयत्न नक्की करणार। आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, आवडलं नसेल बिंदास डिसलाईक करा, पण कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही का डिसलाईक करताय, तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलेलं नाही, माझी काय चुकी झाली आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करेन। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र। मला गर्व आहे, मी आहे मराठा, मला गर्व माझे शिवाजी राजेचा, मला गर्व माझे मराठी मातीचा, मला गर्व आहे या भगव्या रंगा